द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक स्वरूप आहे प्रमाणपत्र, ज्याच्या पाठीमागे 3,500 रुपये पाकिटात ठेवण्यात आलेले आहेत. चषक आई तुळजाभवानीचा देण्यात येतोय आणि विजेता संघ परभणी येथील सारंग स्वामी विद्यालय. विद्यार्थिनीचं नाव आहे तेजस्विनी कल्याणी आवरगंड. गतवर्षीची वक्ता महाराष्ट्राचा हे पारितोषिक या मुलीनं या ठिकाणी जिंकलेलं होतं. यावर्षीची द्वितीय क्रमांकाची मानकरी या ठिकाणी ठरलेली आहे. सातत्यानं या स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना आपल्या या वक्तृत्व कलेमध्ये एक प्रकारचं तेज टिकून ठेवण्याचं काम पालक आणि शिक्षक करत आहेत.